अभिमानाचा क्षण आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी नाविक दलाची स्थापना केली अशा दूरदृष्टी राजाचा सन्मान मोदी साहेबांच्या येण्याने होतोय. नेव्हीच्या फ्लॅगवर छत्रपतींची राजमुद्रासुद्धा आदरणीय मोदीजींमुळे येऊ शकली. पंतप्रधान महोदयांचे या जिल्ह्यामध्ये हार्दिक स्वागत करतो आणि या जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळेल याची मला खात्री आहे आणि त्या दृष्टीने सर्वच जिल्हावासियांना मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि ज्या शूर जवानांमुळे देशाचं रक्षण होतं त्या नेव्हीतील सर्व अधिकारी, सर्व ऑफिसर्स, सर्व त्यांचे कॅडेट्स सर्वांचं मनापासून या नेव्ही डेच्या निमित्ताने अभिनंदन करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.